नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदाच लाईव्ह आलोय, त्यामुळे लाईव्ह बद्दल काय माहीत नाही कसं काय करतात. पण गावी निघालोय, 1:45ची ट्रेन आहे. 1:45ला निघणार आहे इथून. थोडं आता जेवण वगैरे घेतलं. माझा आवाज येतोय का? मेसेज रिप्लाय द्या. हॅपी होली, हॅपी होली सगळ्यांना. हॅपी जर्नी. थँक्यू रुपेश संसारे. हाय, थँक्यू. दिवस कुठं आहेस तू? थँक्यू सगळ्यांना. भेटला दूध? भेटला का? घेऊन आलो. भेटणार म्हणजे एकाच सीट वरती आपली तिकीट कन्फर्म आता झाले 2 तासापूर्वी. मित्रांनी बुकिंग दिली. मला काय त्यातलं कळत नाही तिकीट मधलं कसं काय, कारण म्हणजे ती एकच सीट असणार लांब. म्हणजे त्याच्यावर दोघं बसणार आम्ही. म्हणजे 2च नंबर असणार, अजून एक नंबर असणार. तुम्ही दोघं ती पूर्ण मग ते नंबर असतो बघ. हा, तो एकच 55 नंबर त्याच्यावर आहे. ओके, 50 आणि 56 ना? 55 होता. मग एकच कन्फर्म झाली. कन्फर्म म्हणजे मीटिंग होती ना. हा, तिने आरएसी केली. ती तुम्हाला 2 भेटेल थोडी, एकच भेटली स्लीपर दोघांसाठी कंबाईन. मी किरण प्रकाश. 2 मिनिट. आरएसी पॅसेंजर 1 पॅसेंजर 2 एकच आहे ती. S6 डबा आहे आणि 55 दोघांची पण एकच सीट. ओके, म्हणजे दोघं पण एकाच सीटवर असणार आहे. आणि किती वाजता निघणार आहे? 1:45ची आहे ना? 1:45. निघेन 12 पर्यंत निघेन तिथून. 12:45 आहे. हां, डायरेक्ट रिक्षा करून डायरेक्ट तिथं. ओके. टिळकनगरला ना? ट्रेनने परत तुला भरपूर आतमध्ये चालत जायला का, रिक्षा करून डायरेक्ट. ओके. हां, आणि तिथं नवीन माहिती आहे ते, त्या साईडला तिथून आतमध्ये गेलास ना, समोर इंडिकेटर आहे, तिथं गाडीचा नंबर पण आहे ना. S6 ना? बघा, गाडीचा नंबर आहे 11099. 11099 गाडीचा नंबर. त्याच्यावर तुझे दिलेत. ठीक आहे. मला प्रिंट करायची गरज आहे की नाही ना? चालेल ना? ठीक आहे. थँक्यू. झालं जेवण? ठीक आहे, चल. हॅपी जर्नी. थँक्यू. येईन गुरुवारी रिटर्न. सगळे येणार की? नाही, मी एकटा येणार आहे. ती तिच्या गावी जाणार आहे संगमेश्वरला. घेऊन जा भाई. त्याला नाही येत आहे तो. आपला नवीन पार्टनर व्हिडिओमध्ये असतो तो आशिष. हॅपी होली तुमच्या आणि तुमच्या फॅमिलीला. थँक्यू. गाव माझा चिपळूणमध्ये तिवडी. बोलतोय ना. हॅलो, हाऊ यू फ्रॉम अहमदाबाद. हाऊ नाईस. नेमकं एकाच फ्रेंड घेऊन जातो. रॉयल फौजी.
हॅपी होळी. मी येऊ नको येऊ, 2च तिकिटी कन्फर्म झालेल्या आहेत. लवकरच आपला शिमग्याचा पण ब्लॉग येणार आहे, तिकडचं जायचा वगैरे. कमीत कमी गावी 3 दिवस असणार आहे, त्यामुळे बघत राहा. कारण आपल्या लॉंग व्हिडिओचे नोटिफिकेशन जात नाहीत लोकांना, सगळ्यांनाच. कारण सोडणार नाही मी. ओके, आपल्या लॉंग व्हिडिओचे नोटिफिकेशन जात नाहीत. शॉर्ट्स व्हिडिओचे एवढे जातात, म्हणजे लाखात व्ह्यू होतात, आणि लॉंग व्हिडिओचे कमी व्ह्यू आहेत. त्यामुळे लॉंग व्हिडिओवर मेहनत करायची जास्त. आता वहिनी घरी आहे अजून. मी बाहेर आलोय, मित्रांच्या इथे बसलोय. तिकडे समोर होळी पेटते, बघू शकता तिकडे. खूप गर्दी आहे तुमच्या लाईव्हला का भाऊ? तुमचा मित्र काही खादाड आहे का भाऊ? विनू, हो खादाड आहे तो खूप. मेहनत सफल होईल, नक्की नक्की. हो जस्ट जेवलोय. चुनाभट्टी, तुमचा मित्र भारत भेरे कोजडे गावाला म्हणजे शनिवारी पालखी येते. आमच्या रत्नागिरीला नाही रे, एवढे गाव कुठं फिरणार? आधी आमच्याच गावाला जायचं आहे. आमचीच पालखी पहिल्यांदा आम्ही नाचवणार आहे, बघतो. दादा आता कुठे कोकणात आहेत का? आता कोकणात ना, अजून मुंबईला आहे. 1:45ची ट्रेन आहे माझी. मावरा खायली. अरे मावरा आपला फेवरेट आहे. कधी आहे पालखी? उद्या आहे आमच्या इथे. आणि ती दिदी राहते दुबईला राहते. ती कोण आहे? ती फ्रेंड आहे आपली. रत्नागिरी शिमगा होता, रत्नागिरीला आबलोलीला. राज साहेबांकडे नाही गेला? नाही, मी नाही गेलोय अजून. तेवढी आपण हे नाही बनवले तिथपर्यंत पोचण्यापर्यंत. पण नक्कीच एक दिवस बनवू आणि तिथपर्यंत पण पोचू आपण, राजसाहेबांपर्यंत. उद्या होम लागेल ना? हा, उद्या होम आहे. आज जाणार आहे का? हो, आज निघतोय. 1:45ची ट्रेन आहे आपली. नमस्कार दर्शन ड्रायव्हिंग. तुम्ही आगरी की का कुणबी? मी कुणबी, कोकणातला. रत्नागिरी नाही रे, कोकणात सिंधुदुर्गमध्ये कधी येतात? मंदार शेट्टीकडे. हा बोला. ठीक एकदम. होळीच्या हार्दिक शुभेच्छा. थँक्यू तुम्हाला पण. मंदार शेट्टीकडे मागे जाऊन आलो, आलेलो मागे. तुमचे फॅन भरपूर. फॅन नाही रे, फॅन कोण नसतं, सगळे आपले मित्र आहेत. जेव्हा आपला टाईम चांगला असतो तेव्हा फॅन वगैरे जर हे नाही करायचं जास्त. त्यामुळे वाईट काळात पण आपल्याला सगळ्यांनी साथ दिली. एवढा 0 होतो तेव्हापासून प्रत्येकानेच. कोणतरी पाणी मारलं इकडे पटकन पिशव्या. कुठून? तिकडून आली. मी कराड. कुठून ट्रेन? भाऊ हॅपी बर्थडे रॉयल फौजी. हो, हॅपी जर्नी होळी. थँक्यू. गणपती जाऊन बघा, भिजवतील. हो. गाव कोणते आहे दादा? बेस्ट, ऑल द बेस्ट. थँक्यू. पालखी सोहळा लाईव्ह करा. नक्की ब्लॉगच बनवणार आहे दादाला पालखीचा, त्यामुळे लाईव्ह नाही करता येणार आहे. नाही, आमच्या गावात रेंज नसते, म्हणजे कॉल पण लागत नाही. मालवणी नाही येत रे. का आलं रे? इकडे बघा, मस्ती चालू आहे पोरांची. ये अंगावर उडव. मालवणी नाही बोलता. मला कोकणी पण जास्त नाही बोलत, कारण मी मुंबईला राहिलोय, त्यामुळे मला मुंबईचीच भाषा जमते. किरण दादा आयला एवढे मेसेज मला वाचता पण नाहीत. जेवण झालं का? हो, जेवण झालंय. जेवण झालं का? हॅपी होली.
हाय प्रदीप, तुम्हाला मी शिकवत आहे. मी हार्ड पडले आता शिकायला. आमचे गाव कुर्ते रत्नागिरी. FB ला ID काय? माझंच नाव आहे किरण पास्टे. FB ला, इंस्टाग्रामला, यूट्यूबला सगळीकडे एकच नाव आहे. कोकण आपला एक स्वर्ग आहे. हो नक्कीच. शिमगोत्सवच्या हार्दिक शुभेच्छा. लव यू भाऊ. उद्यापासून काय नुसती पालखीला धमाल. हो पालखीला धमाल. पण तुमचा कला खूप नाईस लव्ह स्टोरी दादा. युअर फॅमिली. येस. तिकडे दिसत होतो मी. इम्प्रेशन येतं. ओके. तुला आलंय. चला शिमग्याला ओके. कारण लाईव्ह सगळं जातं हे मोटिवेशन. मला वाटतं लाईव्ह मधून बेस करायला लागेल आपल्याला. लाईव्ह इंस्टा छपरी असतात त्या यायला सगळे. बघू इंस्टावर पण एकदा येऊया. मी ह्याच्यावरच पाहिलं ना. हां तुम्ही मला 2 वेळा इग्नोर केलात. मी मुंबईकर आहे. कधी इग्नोर केला बाबा तुला? तू बघितलंस तर मला तू आवाज द्यायचा ना. मी तुला थोडी ओळखतो की तुला इग्नोर करायला, की माई मी तुझ्याकडून पैसे घेतलेत की तुला इग्नोर करू. तुमचा लव्ह स्टोरीचा व्लॉग करा. नक्की नक्की लव्ह स्टोरीचा व्लॉग करू. आता कुठे आहे? आता एरियामध्ये आहे आमच्या. बसला नाही का आज? सर्वत्र आज गावी जायचं आहे त्यामुळे आज काही नाही. तुम्ही राहतो मी चुनाभट्टीला. कोकणात चाललोय. 13 तारखेला रत्नागिरी म्हणजे तेव्हा साताऱ्याला जाणार आहे आपण. नक्की आहे ना आपल्याला? कन्फर्म आहे ना? साताऱ्याला जाणार आहे बगाड बघायला. बगाड जे आपलं आगम यात्रा कुठे? बावधनला. बावधन गावात जाणार आहे बगाड बघायला. जे मी पिक्चर मध्ये फक्त बघितलेलं ते रिअल मध्ये जाऊन एक्सपिरियन्स करायचं आहे. आणि हा आपले व्लॉग गावचे येणार ते नक्की बघा. कारण आता थोडं स्पेशल असणार आहे. आपण ड्रोन वगैरे घेतलेला आहे. ड्रोन त्यासाठीच घेतलं आहे. काहीतरी वेगळ्या लोकेशननी म्हणजे वरतून दिसेल वगैरे. त्यामुळे नक्की बघा. आणि व्लॉग टाकायच्या आधी मी एक पुन्हा लाईव्ह येईन तेव्हा तुम्हाला कळेलच. संदेशानी पाटील आहे का? संदेशानी पाटील नाही आहेत. ते घरी असतील. हे काय अभिजित शिंदे म्हणून. विनू शेट नाही गावी. विनू शेट घरी आहे. मी चुनाभट्टीला येतो. पण मी गावाला चाललो. तू येऊन काय करणार चुनाभट्टीला? व्लॉग तरी कधी येईल? तरी 2-3 दिवस तरी नाही. आज रात्री बसणार. आज रात्रीचा जो व्लॉग चालू होईल उद्या तिथे पोचणार. पोचल्यावरती संध्याकाळी व्लॉग येईलच. संध्याकाळी की फॅमिली असणार. स्टॉक मी गावच्या लोकांना माहिती मी पितो ते. तुमच्या फेसबुकवरती दुसऱ्या मोबाईलवरती ब्लॉग चालू. ओके ओके. बघ पूर्ण बघ. म्हणून बोललो तुमचा ॲड्रेस सांगा म्हणजे मी तुमचा भेटू. चुनाभट्टीला बरोबर पोलीस स्टेशनच्या समोर. ओके. नाही आता कल्याणला परत कधी? कल्याणला आता पुढच्या वर्षीच. व्हिडिओ चुकीचा आहे. टाइम लागेल मला. श्रद्धा सोनार आधी विनोदादा पाठवा. हो किरण काय घेणार आहे? आता काहीच नाही घेणार. मी आलो का नक्की भेटू. किती दिवस गावी? 3 दिवस गावाला आहे. म्हणजे उद्याचा मंगळवार बुधवार गुरुवारी पुन्हा निघणार आहे यायला. संध्याकाळी बसणार. गुरुवारी पोचणार परत रात्री. थँक्यू. काय चिपळूणचे ना तुम्ही? हो चिपळूणचे आम्ही. अजून हे कल्पा काय आलं?
जा जाऊन ये जा घरी. आता निघतोय कुठे निघाला? गावाला. गावाला निघालाय. गाणे मस्त होते शिमग्याचे. थँक्यू. तुमची मुलगी कुठे आहे? थँक्यू. साताऱ्याला येणार आहात ना, मग या आमच्याकडे. हो बघू. विनू कुठे? विनू घरी. गाणे मस्त होते शिमग्याचे. थँक्यू. तो चुनाभट्टीवरचा ब्लॉगर आहे ना, तो माहीत आहे का ज्याने लहान मुलांचं शाळेमध्ये ॲडमिशन केलं होतं? नाही माहीत नाही बाबा कोण हा. आहे चिपळूण भूमगावची जिज्ञा चव्हाण. बाई गोवाघरला आता सांगू शकत नाही. मला वाटतं पुढच्या महिन्यात जेव्हा त्या कशळीचा प्लॅन करणार आहे आपण. कशळी बीचला जायचा प्लॅन करणार तेव्हा बघू गोवाघरला जायचं. चुनाटीला इथला चुनाभट्टी एकच आहे. ईस्ट वेस्ट नाही तिकडे. पोलीस स्टेशन एकच आहे. त्यासमोर आलात की डायरेक्ट कोणाला विचारा भेटेल. गाव कुठलं? काय प्लॅन आहे का फिरायला? कुठे नवीन प्लेस? एकदम पावसात नक्की नक्की. ऍड्रेस सांगितल्या पण नाही लावू नका. कधी मांडडगड माहित नाही. उद्या कोकणात यावा. कुडाळ माहेर आहे बाबा माझ्या. हाय दादा कधी कल्याणला या. नक्की नक्की. पावस रत्नागिरीला पण या. गणेश घोळे. ओके. तुम्हाला इंस्टाग्रामला SMS केला आहे. इंस्टाग्रामला एवढे मेसेज येतात ना, कळत नाही. म्हणून ते सगळे पेंडिंगमध्ये आहेत. कारण फक्त मेसेज करून काहीतरी काम असलं तर ठीक आहे. फक्त हाय करून काय रिप्लाय देणार मी? आणि दिवसाला कमीत कमी 1000-1500 मेसेज येतात. किती त्यांना रिप्लाय देणार? हाय सुनीता. गोवाघरला नक्की. गोवाघरला बघू. पुढच्या महिन्यात प्लॅन आहे गोवाघरचा. अरे 1 करोडचं प्राइस ठेवलंय. कशाला? पुशअप साठी. हे ते काय पण आहे रे. अरे नाही रिअल आहे. कुठल्या स्टेडियमला? अरे तुला वाटतं 1 करोड कोण देईल? ऑल ओव्हर असते. हाय किरण व्हिडिओदार. 1 करोड भेटलं. थँक्यू. 10,000 जणांना एंट्री आहे. अरे पण 1 करोड विचार कॅल्क्युलेशन 10,000 मध्ये माहिती आहे. मी बघितलं ते असं. मनीष सरांनी टाकलं. दही अंडीला पण आहे ना, सांगताना 10 लाख देताना 10,000च देतात. 10,000 माहिती तुला? सर्वांचा मिळून तेवढे होतात 10 लाख. चिपळूणचा आहेस का दादा? हो चिपळूणचा आहे मी. माहिती तुला कोणतं ते 10,000 देतात. सांगताना सांगतात. आणि त्यात पण अजून कोणतरी झोल करणार आहे. हो त्यात पण झोल करणार. माझं नाव घे क्रिशा. कुठे आहे? सार्थक धागे. काय म्हणते शिंगा? आता गेल्यावरच कळेल. संगीता नगिने. तुमचा रील छान असतात भाऊ. तुमची जोडी छान आहे. थँक्यू. नक्कीच असंच बघत राहा आणि प्रेम करा आपल्या व्हिडिओवरती. दादा तुम्ही शंकासूर व्हा. ओके शंकासूर. दादा तुमचे दुसरे साथीदार घरी आहेत. त्याला रात्री 10 नंतर परमिशन नसते. पण बाकीचे साथीदार आहेत तिकडे. व्लॉग बनवत जा. जाम भारी. बघू आता नक्की ट्राय करायचं. रोजचं कमीत कमी 15-20 मिनटं तरी लाईव्ह यायचं आहे. मी ट्राय करतोय पण नाही जमत आहे मला. डॉक्टर अभिजित हॅलो बोला. विनू घरी आहे. पाचशे सध्या कुठे? चुनाभट्टीलाच आहे अजून मी. 1:15ची ट्रेन आहे आपली. मनाली पाष्टे. आमचे पण पाष्टे कोणतरी आहे तिकडे. विनू दादाला भेटायचं आहे. चुनाटीत आला की भेटल. पैसे पडतील. हाय पैसे पडतील. जय श्रीराम. भाऊ कुठे आहेत? रील्स येत नाहीत.
मित्रांनो रील्स आपले रोज येतात, एक पण दिवस असं चुकलं नाही की रील्स ज्याची नाही आले, पण तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन जात नाही आहे. काय माहीत काय प्रॉब्लेम आहे, पण रोज एक तरी व्हिडिओ असते आपली, असं एक पण की व्हिडिओ नाही आले. तर तुम्हाला खरंच बघायचं असेल तुम्ही माझ्या नाव सर्च करा, त्याच्यामध्ये जाऊन, कारण कधी कधी पाठवत नाही, काय प्रॉब्लेम आहे माहीत नाही. सबस्क्राईब बेल आयकॉन पण ऑन करा, म्हणजे नियमित तुम्हाला बघता येईल. कारण व्हिडिओ एक पण दिवस असा म्हणजे मला वाटतं वर्ष झाला रोज एक व्हिडिओ टाकले संध्याकाळी. काय काय जणी सबस्क्राईब केल्या बेल आयकॉन हा. येत नाही. खूप छान व्हिडिओ बनवा, थँक्यू. मला नोटिफिकेशन येते. तर रोहित थँक्यू, तू बेल आयकॉन ऑन केला. दादा राम पण आम्ही सतर्कर तरी प्रमाणे बोलत असतो तरी लोकांना वाटते. ओके. असून पण नोटिफिकेशन येत नाही तुझे, त्यामुळे सर्च करून बघावं लागतं. थँक्यू. सर्च करून बघितलं तर अजून उत्तम, कारण नोटिफिकेशन येतच जातच नाहीत खूप लोकांना. काय प्रॉब्लेम आहे काय माहीत, नोटिफिकेशन येत नाहीत अजिबात. किती दिवस झाले किती लोकांना नोटिफिकेशन नाही आलेले आहेत. कारण आपल्या व्हिडिओ रोज असतात, डायरेक्ट सर्च करूनच बघा. त्यापेक्षा मस्त किरण व्हिडिओ एक नंबर, थँक्यू. व्हिडिओपेक्षा रील्स भारी असतात, थँक्यू. आता व्हिडिओवर पण मेहनत करायची, मोठ्या व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतोय, कारण की 5-6 मिनिटाच्या तरी. 6 महिने झाले नाही येत आहे अबोक. 6 महिने झाले त्याला नोटिफिकेशन नाही येत आहे. गावचे व्हिडिओ करून पाठवा नक्की, उद्या व्हिडिओ येईल आपली गावची. लिंबू मिरची वांदा. भावा मी तुझा खूप मोठा फॅन आहे, थँक्यू. भेटू चुनावटीला कधीही भेटू आपण. एक नंबर एक्सप्रेशन देतोस, थँक्यू प्रथमेश. जय शिवराय. अनिकेत एक नंबर, थँक्यू. तुमचे व्हिडिओ खूप चेंज असतात, हॅपी होली, थँक्यू. लवकरच भाऊ तुझा 1 मिलियन होईल. 1 मिलियनला टाईम लागेल, पण सगळ्यांचा सपोर्ट असेल तर लवकरच 2-3 महिन्यात पण होईल. तरी मला वाटतंय एक वर्ष जाईल अजून 1 मिलियनसाठी. आज बॉडी गार्ड होता त्याला. मध्ये जेवढे फेमस झाले तेवढा पैसे जास्त फेमस झाला. आता कोकणात कार्य लागतं आंबट हो काय रे असणार. हा भाऊ मी तुमचा एक पण व्हिडिओ सोडला नाही बघायचा, थँक्यू. चला मित्रांनो, आता किल्ल्यावर जाण्याचा एक व्हिडिओ करावा, नक्की करू कधीतरी. पाऊस पडला का काय माहीत नाही, आमच्या इथं मुंबईला तर नाही पडलाय. चला मित्रांनो, आता गावी जायची, मला लेट झालं आहे गावी जायची. ट्रेन आता ट्रेनचं टाईम होतं आहे. क्रिएटिव्हिटी एक नंबर, थँक्यू. चला भेटू उद्या गावाला जायचं आहे. आज गावाला निघतो आहे, उद्या तिकडून लाईव्ह येऊ. एकाने गावामध्ये वायफाय घेतला आहे, त्यामुळे तिथून तिथून आपण लाईव्ह येऊ उद्या. खास किरणसाठी घेतलं. येतं ना मग सबस्क्रायबरला गावावरून घेऊन ये काहीतरी. हो किरणला बसायला नाही भेटलं तरी चालेल, पण वायफाय पाहिजे. हे लक्षात ठेवा भाऊ. मला एक बद्दल एक शुभेच्छा आहेत. चला मित्रांनो, हॅपी जर्नी. चला बाय आणि गुड नाईट. उद्या आपला ब्लॉग येईल, उद्या किंवा परवा येईल. मी लाईव्ह येऊन सांगेलच आधी. चला बाय, गुड नाईट, टेक केअर. ओके.